हॅलो फ्रेंड्स, मी नेहा. माझ्या चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करते. माझ्या डॅडींचा 61वा वाढदिवस आम्ही नाशिकला साजरा करण्यासाठी आलेलो आहे. तर आम्ही हा वाढदिवस कसा साजरा केला आणि हा वाढदिवस साजरा करताना आम्ही किती गमती जमती केल्या हे मी आज तुम्हाला दाखवणार आहे. तर चला तर मग आपण या गमती जमती बघूया. सानू, आरवी नाही, आवाज नाही टाकत ना मी. मेरे पीछे मत भागो, मैं पीछे मत भागो. अरे फोन काढता काढता असं पटकन पडलं खाली. हा कोण दाखवले दादा लावते. आता आमच्या ह्या डॅडींच्या 61चं सेलिब्रेशन चालू झालेलं आहे. तर आपण आता सगळ्या गमती जमती बघूया. चला मग. कुठे गेला आता? तुझ्या हातात दे बेटा. बेटा अच्छा डायरेक्ट आवाज दिलं पाहिजे डिस्कवर. चालू चल बाबांना जय जय करायला. वेडा खाऊ घाल. मोदक राहिला ना. हो गिफ्ट नंतर देऊ.
डॅडींचं 61व्या वाढदिवसाचं सेलिब्रेशन आवडलं असेल नक्कीच. मला कमेंट्समध्ये जरूर सांगा की तुम्हाला कसं वाटलं आणि जर आवडलं तर लाईकचं बटन क्लिक करायला विसरू नका. आणि आतापर्यंत जर माझ्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन क्लिक करा माझ्या व्हिडिओजच्या अपडेटसाठी. थँक्यू.